हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती अनंतवार प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते। नेहमीप्रमाणेच आज आपण वेगळी आणि चविष्ट अशा चटणीची रेसिपी पाहणार आहोत। ती कशापासून बनवायची ते पाहूया। मी इथे आंबट चुका घेतलेला आहे। बरेच जण याला चुक्याची भाजी म्हणतात। याचं वरण करतात, बेसन करतात आणि बरेच जण डाळ भाजी सुद्धा बनवतात। पण आज आपण याच्यापासून चटणी बनवणार आहोत। अगदी चविष्ट लागते। तुम्ही एकदा जर ही रेसिपी बनवून पाहिली तर पुन्हा पुन्हा नक्कीच बनवाल। मी इथे एक जुडी आंबट चुक्याची पानं आणि कवळी देठ दोन्ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि याला चिरून घ्यायचे आहे। 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहे। मिरच्या किती तिखट आहे त्यानुसार मिरच्यांचं प्रमाण घ्यावं आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे। छोटा अद्रकचा तुकडा सुद्धा तुम्ही घेऊ शकता। थोडीशी कोथिंबीर व कढीपत्त्याची पानं सुद्धा घ्यायची आहे। आंबट चुकांना मी चिरून घेतलेला आहे। खूप बारीक चिरलेलं नाहीये, मीडियम साइज मध्ये चिरून घेतलेलं आहे आणि कवळे देठ सुद्धा चिरून घेतलेले आहे। कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे। तेल गरम झाल्यानंतर यामध्ये छोट्या चमच्यानी 1 चमचा मोहरी व जिरे टाकून घ्यायचे। जिरे मोहरी दोन्ही तडतडल्यानंतर यामध्ये लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकायचे। मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता। यामध्ये छोटा अद्रकचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर व कढीपत्त्याची पानं टाकून घ्यावी। चिरून घेतलेल्या चुक्याची पानं यामध्ये टाकून घेतलेली आहे। गॅसची फ्लेम स्लो आहे। यावर प्लेट झाकून 1 मिनिट वाफ आणून घेऊ। गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच वाफ आणून घ्यावी। 1 मिनिट झालेलं आहे। प्लेट काढून घेतलेली आहे। सर्व मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे, खालीवर करून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता आपली जी भाजी आहे ती नरम पडलेली आहे। सर्व मिश्रण हलवल्यानंतर पुन्हा यावर प्लेट झाकून घेऊ। गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच पुन्हा 1 ते 2 मिनिट वाफ आणून घेऊया। 1 मिनिट झालेलं आहे। भाजीवरचं झाकण काढून घेऊ आणि पाहू शकता भाजी आता पूर्णपणे वाफलेली आहे। आता या स्टेजवर गॅस बंद करून या भाजीला पूर्णपणे थंड होऊ देऊया। थोडा वेळ झालेला आहे। भाजी पूर्णपणे थंड झालेली आहे आणि थंड झाल्यानंतरच हे मिश्रण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून मिक्सर चालू बंद करून चटणी फिरून घ्यायची। थंड झालेल्या भाजीचे मिश्रण मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेतलेले आहे। यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे। मी इथे छोट्या चमच्याने अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे। 1 चमचा शेंगदाण्याचे पूड टाकून घ्यायचे आहे। सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चुका हा आंबटच असतो, पण चुका किती आंबट आहे त्यानुसार किंवा तुम्हाला चटणीची चव आंबट गोड हवी किंवा जास्त आंबट हवी त्यानुसार साखरेचा प्रमाण यामध्ये टाकून घ्यावं। मी इथे 1 चमचा साखर टाकलेली आहे। साखरेऐवजी तुम्ही गुळाचा वापर सुद्धा करू शकता। आता हे सर्व मिश्रण मिक्सरच्या पॉटमध्ये एकदम बारीक फिरवायचं नाही आहे। मिक्सर चालू बंद करून मिश्रण मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे। तुम्ही पाहू शकता चटणीचा रंग तर अगदी सुरेख आलेलाच आहे, पण याचा सुगंध सुद्धा अगदी मस्त येत आहे आणि याची चव पाहिलेली आहे मी, अगदी मस्त झालेली आहे, अप्रतिम झालेली आहे। तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यावर तेलाची फोडणी सुद्धा टाकून घेऊ शकता। सुरुवातीलाच आपण तेलाची फोडणी दिलेली असल्यामुळे वरून मी इथे फोडणी दिलेली नाहीये। तुमची इच्छा असेल तर तुम्ही तेलाची फोडणी वरून टाकून घेऊ शकता। अशा पद्धतीने चटणी तुम्ही कधी बनवली नसेल तर नक्कीच बनवून पहा। तुम्हाला पण ही रेसिपी नक्कीच आवडेल। तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा। अशाच वेगवेगळ्या रेसिपी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद।